ज्यांना हाफकिन म्हणजे काय हे कळत नाही अशी माणसं आरोग्यमंत्री झालेली आहेत, तर ज्यांना शेतीबद्दल किमान ज्ञान नाही अशी माणसं कृषी मंत्री झाली आहेत. आप सत्तार भाई को क्यों परेशान कर रहे जी, काय को परेशान कर रहे उनको, खेती के बारे में जिनको मालूमातच नाही उनको काय को परेशान कर रहे. ज्यांना कुळव कळत नाही, रुमण कळत नाही, दांडा कळत नाही, ज्यांना पाळी पेरणी कळत नाही, त्यांच्याकडून काय शेताचं म्हणजे सोयाबीनचं किती नुकसान झालं ते एकदा या पण आमच्या कोरडवाहू शेतात दाखवतो आम्ही, परंतु काही उपयोग नाही. कारण ज्यांना हाफकिन म्हणजे काय हे कळत नाही अशी माणसं आरोग्यमंत्री झालेली आहेत, तर ज्यांना शेतीबद्दल किमान ज्ञान नाही अशी माणसं कृषीमंत्री झाली आहेत. त्यामुळे या लोकांकडून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचे प्रश्न सुटतील असं मला तरी अजिबात वाटत नाही. सरकार भी तुम्हारी और जे आर भी तुम्हारे और बोलने वाले भी तुम्हारे, त्यामुळे मी आठवण करून दिली पाहिजे की या देशाने जन्माला आलेल्या प्रत्येक बालकाला पहिल्या 1.5 वर्षाच्या आत 14 लसी दिल्या होत्या. 14, त्या 14 लसी देताना त्याची कधी जाहिरात केली नव्हती आणि एकही लस देताना त्याच्यावर कधीच फोटो छापला नव्हता. आमच्या विद्यमान पंतप्रधानांनी एकच कोरोनाची लस दिली, पण एवढे फोटो छापले की त्या 14 लसीच्या 14 पण फोटो आले असतील. त्यामुळे 4 अनेकी मुर्गीवर 12 अनेका मसाला करण्याची सवय ज्या लोकांना आहे आणि जाहिरातीवरच जे तरलेले आहेत त्यांच्याकडून ही जाहिरात अपेक्षित आहे. पण माझं त्याच्या पुढचं म्हणणं आहे की जेव्हा तुम्ही ते किट देताय ते किट खरंच लोकांपर्यंत पोहोचलं आहे का ते बघा. कारण मी काल पुण्यातल्या काही वस्त्यांमध्ये जाणीवपूर्वक लाईव्ह केलं माझ्या पेजवरून वगैरे, तर बऱ्याच दुकानदारांना ते कल्पनाच नाही आहे की असं काही किट आहे आणि ते किट द्यायचं आहे. तर त्यामुळे त्या किटचा जो गोंधळ आहे, ती वितरण व्यवस्था आहे, तीही नीटशी नाही आहे. मुळात एक पामलिनचं तेल जे अत्यंत निकृष्ट दर्जाचं तेल आहे, अत्यंत निकृष्ट दर्जाचं, की जे लोक दिव्याला वापरतात फार फार तर जे खाण्यासाठी वापरलंच जात नाही, असं निकृष्ट दर्जाचं तेल ऐन दिवाळीच्या तोंडावर लोकांना देऊन उलट तुम्ही लोकांच्या आरोग्याशी खेळताय. सवंग प्रसिद्धीसाठी, सवंग राजकारणासाठी निकृष्ट दर्जाचं खाद्यतेल किटमध्ये देण्याचं नाटक करून लोकांच्या जीवाशी खेळण्याचा प्रयत्न विद्यमान उपमुख्यमंत्र्यांनी करू नये. मी पुन्हा सांगते, मी मुख्यमंत्र्यांना बोलत नाही आहे, ते आमचे एकनाथ भाऊ आहेत, आमचे भाऊ आहेत, आणि आमच्या भावाला अडकवलं जात आहे असं माझं वारंवार म्हणणं आहे.